नमस्कार, आज आम्ही ह्या व्हिडिओत कडगी चाक्याची सुशेल करूया। रेसिपी स्टार्ट करची पहिली आम्ही वेगवेगळ्या नमुन्याची पणसाची थोडीशी माहिती घेऊया। हाका म्हणतात चाको नाजाल्यार कडगी। काप्या पणस आणि रसाळ पणस तर नशील तेन्ना ताका कडगी नाजाल्यार चाको म्हणतात। ताजेन खूप नमुन्याची रेसिपीज करच्या जाता। हाका काट्या पणस म्हणतात। हाका भायर वाटेन स्किनाचेर काटेशी उरतात। हाजी बी वेगवेगळ्या नमुन्याची रांदे फोडी करच्या जाता आणि हे पिकून खावच्या जायना। हाका निरपणस नाजाल्यार जीव कडगी म्हणतात। हाजी बी रांदे आणि फोडी करतात आणि हे बी पिकून खावची पणस न्ही। आज हे सुशेल करच्याक चाकी पणसाची कडगी यूज करते रसा। सुशेल करच्याक पहिली चाक शिजवून घेऊया। चाक्याची भायली साल आणि भितल गर काण बारीक शिंदून घेवका। आम्ही शिंदून दवरील चाको सुमार 250 ग्राम असा। हातूत 2 कप उदक घालका। ह्या चाक्याक पावश तितले मीठ घालका। हे मोठी मीठ यूज केला। आता कुकर धापून हाकेक सीटी काढून घेऊया। कडगी शिजते रसा साइडान ताक लागचे मसाला बी रेडी करून घेऊया। फडना आयदनात थोडेशी खोबरेल तेल घाला। तेल होऊन जाल की तातूत 1 होड चमचभर उडदा डाळ घालका। उडदा डाळ जराशी तांबडी जातपर्यंत भाजून घेऊया। उडदा डाळ तांबडी जाल की तातूंत भितर कोथंबर घालका आणि एक सुमार 10 सेकंड हे दोन्ही भाजून घेतले पुरो। इतली भाजल्या पुरो। आता गॅस बंद करा। मसाला वाटून घेऊया। हा जो मसाला करचे काम को जाय 1 कप सोय थोडी जास्तच घेवका। थोडंसं हळदी पीठ घालका। आमसण घालका। आमसण बी थोडीशी जास्त उरका। थोडी गोड घालका। 7-8 सुकी मिरसांग घालका। भाजीली कोथंबर आणि उडदा डाळ घालका। आणि थोडीशी उदक घालून हाजी कसकशी चटणी वाटून घेवका। वाटील चटणी जरा कशकशी उरका, खूप गंध जावचे ना। मसाला रेडी असा आणि चाको बी शिजून रेडी असा। आता मी हाका फण्ण घालून घेऊया। कायलीत 1 चमचभर खोबरेल तेल होऊन घेऊया। तेल होऊन जाल की तातूंत भितर सासव घालका।
सासो पुटपुटचे लागली की फण्णापाल घालका. हिंग घालका. वाटील मसाल घालका. मसाला 1 मिनिटभर भाजून घेऊया. शिजेल चाको हातान घिमसून घेऊ का ना जाल्यार मिक्सरात वाटून घेऊ का. चाको एकदम मॅश करचे ना, ताजी बारीक तुकड उरल्यार खावचेक बरे लागता. गिमसून घेतील चाको मसाल्यात घालका. सगळं बरेकन मिक्स करून घेऊ का. चाक शिजेतना मीठ घाला. जाय जाल्यार आनी थोडे मीठ घालून घेऊ का. ढाकणी धापून 1-2-3 मिनिट शिजवून घेऊया. हे सुशेल अशी सुकी केल्या बी जाता ना जाल्यार थोडेशे उदक घालून धबधबी बी करून घेतल्या जाता. सुशेल रेडी आसा. हे सुशेल ट्राय करा आणि कश जाल म्हण कळया. रेसिपी आवडल्यार व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि अशीच कोंकणी रेसिपीज पळोवच्याक आमगे टीम सॅफ्रॉन चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.